नमस्कार, वेलकम किंवा वेलकम बॅक टू माय चॅनल। तुमचे पण ओठ माझ्या ओठांसारखे ड्राय आणि पिगमेंटेड असतील तर हा लिप स्क्रबचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे। हा लिप स्क्रब बनवत असताना मी फक्त 4 प्रॉडक्ट वापरले आहेत आणि हे 4ही प्रॉडक्ट इझिली तुमच्या किचनमध्ये अवेलेबल आहेत। तर हे प्रॉडक्ट कोणते आहेत, हा लिप स्क्रब कसा यूज करायचा आणि या लिप स्क्रबचे फायदे काय आहेत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। तर येथे मी घेतलेली आहे साखर, मध आणि लिंबू। ही जी साखर आहे ती आपल्याला ओबडधोबड क्रश करायची आहे। येथे ही साखर मी ओबडधोबड क्रश करत आहे। आता या क्रश केलेल्या साखरमध्ये आपण ॲड करणार आहोत 1/2 चमचा मध आणि 1/2 चमचा लिंबाचा रस। त्यानंतर चौथा इन्ग्रेडियंट आहे ऑइल। येथे तुम्ही ऑलिव्ह ऑइल किंवा कोकोनट ऑइल यूज करू शकता। तर येथे मी कोकोनट ऑइलचे 4 ते 5 थेंब ॲड करत आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत। या लिप स्क्रबमधला जो शुगर आहे तो एक्सलंट एक्सफोलिएटरचं काम करतं, त्याचबरोबर जे लेमन आहे ते एक्सलंट ब्लिचिंग एजंट म्हणून काम करतं, हनी जे आहे ते अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज प्रोव्हाइड करतं आणि ऑइल तुम्हाला मॉइश्चरायझेशन आणि हायड्रेशन प्रोव्हाइड करतं। हा लिप स्क्रब तुम्ही फ्रीजमध्ये 15 दिवसांकरता स्टोअर करून ठेवू शकता आणि आठवड्यातनं 2 दा हा लिप स्क्रब वापरू शकता। लिप स्क्रब वापरणं झाल्यानंतर तुमच्या ओठांना एखादा चांगला लिप बाम किंवा मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे जेणेकरून तुमचे ओठ ड्राय होणार नाहीत। तर हा होता आजचा व्हिडिओ। व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।